ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। नरेंद्र डोंगरावरती असलेल्या मारुती मंदिरात अचानक एक झाड कोसळल्यानं बाजूला असलेल्या शेडचं मोठं नुकसान झालंय। सुदैवानं कोणतीही हानी झाली नाही। झाड कोसळल्याची माहिती मिळताच परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि हनुमान भक्तांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली। त्यांनी लगेच झाड हटवण्याचं काम सुरू केलं। मोठ्या प्रयत्नानंतर झाड हटवण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।